अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण गेली 25 वर्ष हे प्राधिकरण कार्यरत आहे आणि 25 वर्ष पूर्ण झाली आहेत प्राधिकरणाला. परंतु दुर्दैवाने नवनगर विकास प्राधिकरणाचं जे काही विकास आहे तो तितकासा झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं तसं जर म्हटलं तर ओरोसचं मुख्यालय म्हणून सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण म्हणून बघितलं जाते. जिल्ह्याची राजधानी म्हणूनही इकडे बघितलं जाते. सगळी ऑफिसेस म्हणजे सगळी कार्यालय, सगळी मुख्यालय प्राधिकरणामध्ये आहेत. मग ते जिल्हाधिकारी कार्यालय असो, जिल्हा परिषद आहे, पोलीस मुख्यालय आहे, जिल्हा न्यायालय आहे आणि आता तर अनेक बँकांची किंवा पोस्टाचं मुख्य ऑफिस हे नवनगर प्राधिकरण मध्येच आलेलं आहे. नागरीकरण वाढते, वस्ती वाढते, परंतु गेल्या 25 वर्षामध्ये जो काही पाहिजे तसा विकास सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरणाचा होऊ शकलेला नाहीये. कालच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक बैठक घेऊन सुशोभीकरण आणि विकास आराखडा तातडीने बनवा अशा सूचना दिलेल्या आहेत, असे निर्देश दिलेले आहेत. सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरणाला 25 वर्ष पूर्ण झाली म्हणून शासनाने 25 कोटी रुपये देखील याच्यासाठी मंजूर केलेले आहेत विकास आणि सुशोभीकरणासाठी. त्याच्यातले तब्बल 8 कोटी रुपये प्राप्तही झालेले आहेत आणि 17 कोटी रुपये शिल्लक आहेत. ते लवकरात लवकर आणण्याची ग्वाही देखील पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलेली आहे. रवींद्र चव्हाण यांनी काल झालेल्या बैठकीमध्ये सगळ्यांनाच थोड्याशा कानपिचक्या दिलेल्या आहेत की प्राधिकरणाचा विकास का थांबलेला आहे किंवा प्राधिकरण सुशोभीकरण आणि विकासासाठी काय करायला पाहिजे आणि किती तत्परतेने काम करायला पाहिजे यासाठी त्यांनी कानपिचक्या दिल्या. मात्र तेवढ्याच तत्परतेने आणि तेवढ्याच आत्मीयतेने ही कामं होणं हे देखील आवश्यक आहे. आपण थोडासा जर प्राधिकरणाचा जर इतिहास बघितला तर 25 वर्षापूर्वी जेव्हा हे प्राधिकरणाची स्थापना झाली त्यावेळेस तिथलं वस्ती, तिथलं नागरीकरण हे फार थोडंसं होतं. सकाळी ऑफिसेस भरली, एसट्या आल्या की त्या एसट्यांमधून येणारे कर्मचारी, अधिकारी हे संध्याकाळी 5, 5:30, 6 वाजेपर्यंत थांबायचे आणि त्यानंतर 6 नंतर जेव्हा एक एक एसटी त्या तालुक्याला मार्गस्थ व्हायची त्यानंतर 7, 7:30 वाजता संपूर्ण प्राधिकरण हे एकदम रिकामं होऊन जायचं. रस्त्यावरती एकदम चिडीचूप काळा अंधार असायचा. प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये असलेलं सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे ज्याला जिल्हा सामान्य रुग्णालय म्हटलं जाते की जिथे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून सर्वसामान्य रुग्ण हे तिथे येत असतात. त्यांचे नातेवाईक जेव्हा फाट्यावरून रात्री अपरात्री जेव्हा त्यांना हॉस्पिटलकडे जायचं असायचं त्यावेळेस काळोखातून ते जात असत आणि अनेक सरपटणाऱ्या जनावरांना त्यांनी बघितलेलं आहे. कित्येक वेळेस आणीबाणीचे प्रसंगही निर्माण झालेले आहेत. अशीच काहीची परिस्थिती होती 25 वर्षापूर्वी. हळूहळू जसा काळ लोटत चालला तसं थोडा थोडा विकास इथे होत गेला. परंतु प्राधिकरणाची सगळ्यात मोठी समस्या अशी आहे की प्राधिकरणाकडे स्वतःचा असा पैसा नाही. प्राधिकरणाच्या अंतर्गत असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जेव्हा विक्री केल्या जातात, त्यांचे जेव्हा लिलाव होतात त्यावेळेस जो निधी येतो त्या निधीमधून इथे विकासात्मक कामं केली जातात. त्याचप्रमाणे प्राधिकरणामध्ये जे कोणी कर्मचारी वर्ग आहे तो तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही. त्यांना फक्त एकूणच या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा ते मांडू शकतात. परंतु जर पाण्याचा प्रश्न उद्भवला, काही ड्रेनेजचा प्रश्न उद्भवला
इतर काही आग लागली तर काय करायला पाहिजे, याच्यासाठीची तांत्रिक जी फौज किंवा टीम लागते ती प्राधिकरणाच्या एकूणच आत्ताचा जो काही स्टाफिंग पॅटर्न आहे त्याच्यामध्ये नाही. आणि तोच सगळ्यात कळीचा मुद्दा ठरलेला आहे. आपण जर बघितलं तर आता प्राधिकरणाची अशी अवस्था आहे की प्राधिकरणातून 2 ग्रामपंचायत सदस्य देखील निवडून दिले जातात ओरोस ग्रामपंचायतीमध्ये. परंतु ग्रामपंचायत प्राधिकरणाच्या अंतर्गत येणाऱ्या गोष्टींवरती खर्च करू शकत नाही, कारण त्याला तांत्रिक अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अशा एका वेगळ्या कचाट्यामध्ये हे सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण अडकलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग नगरी नवनगर विकास प्राधिकरण हे एकमेव प्राधिकरण राहिलेलं आहे. याच्यापूर्वी असंच पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण होतं, मात्र गेल्या काही वर्षांपूर्वी हे विकास प्राधिकरण बरखास्त करून तिथे महानगरपालिका झाली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेली कित्येक वर्षांची इथल्या नागरिकांची मागणी आहे ती आहे नगरपंचायतीची. नगरपंचायत जर निर्माण झाली तर ऑटोमॅटिकली इथे सगळंच जे काय आहे ते कामाला लागेल. नगरपंचायतीचा एक विशेष असा स्टाफ येईल, नगरपंचायतीसाठी फंड येतील आणि त्यामधून इथली विकासात्मक कामं जी काय आहे ती होऊ शकतील आणि जे काही नागरीकरण वाढते, वस्ती वाढते, त्याच्यावरती सुद्धा चांगल्या पद्धतीने इथे एक रचना होऊ शकेल. सिंधुदुर्ग नगरी ही अत्यंत सुबद्ध शहर म्हणून त्याची रचना केली गेली. परंतु आता जर आपण सिंधुदुर्ग नगरी प्राधिकरणातून जर फिरलो तर हे सुबक शहर कुठच्या कुठे हरवून गेले असंच आपल्याला दिसून येते. तसं जर बघितलं तर आत्ता सध्याला प्राधिकरणाची जी लोकसंख्या आहे ती ओरोस गावाच्या लोकसंख्येच्या जवळजवळ तेवढीच आहे. 2,000 लोक, सुमारे 2,000 लोक नागरिक या प्राधिकरणामध्ये राहतात, वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, वेगवेगळ्या झोनमध्ये राहतात. परंतु आज सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे इथे पाण्याचा आणि ड्रेनेजचा. पाणी हे जे ओरोसच्या तलावाचं जे पाणी आहे त्याचं पाणी हे प्रत्येक इथे लोकांना दिलं जाते, ज्यांनी त्याचे कनेक्शन्स घेतलेले आहेत त्यांना दिलं जाते. परंतु आज गेल्या कित्येक वर्षांपासूनची ही जी काही पाईपलाईन टाकलेली आहे ती इतकी नादुरुस्त झालेली आहे की बऱ्याच वेळेस थोडासा पाण्याचा प्रेशर वाढला की हे पाईप असतात ते फुटून जातात आणि लोकांचा पाणी पुरवठा खंडित होतो. त्याच निर्माण झालेला आहे कारण गेल्या कित्येक वर्षामध्ये या पाईपलाईनची दुरुस्ती झालेली नाही. बऱ्याच वेळेस पावसाळ्यामध्ये जिथे पाईपलाईन फुटते किंवा जिकडे ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळे किंवा ते पाण्याचा निचरा कुठे करायचा, ते पाणी न्यायचं कुठे याची माहिती नसल्यामुळे ड्रेनेजची फार गंभीर समस्या येत्या काही वर्षामध्ये प्राधिकरणामध्ये उद्भवणार आहे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे जसजसं नागरीकरण वाढत चाललेलं आहे तसतसं इथे जो काही कचरा आहे त्याचं डिस्पोजल हा एक फार मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. कचरा कुंड्या आहेत, कचरा कुंड्यांमध्ये कचरा टाकला जातो आणि त्या कुंड्यांमध्ये बरेचसे कुत्रे म्हणजे 25, 30, 40 कुत्र्यांच्या टोळ्या ह्या त्या कचरा कुंडीजवळ बसलेल्या असतात. गेल्या काही वर्षामध्ये या कुत्र्यांकडून छोट्या मुलांवरती, कारण शाळेत जाणारी छोटी मुलं असतात किंवा रात्री जे नागरिक स्कूटरवरून मोटरसायकलवरून येतात त्यांच्या पाठीही कुत्रे लागतात आणि बऱ्याच वेळेस कुत्र्यांनी चावा घेतल्याची प्रकरणं सुद्धा इथे झालेली आहेत. त्यामुळे ह्या कचरा कुंड्या, हे कचऱ्याचं डिस्पोजल कुठे करावं ह्याबाबत सुद्धा फार मोठा प्रश्न भविष्यामध्ये निर्माण होऊ शकतो किंवा आता देखील तो निर्माण झालेला आहे. कचरा गोळा करण्यासाठी मध्यंतरी एक सिस्टीम तयार केलेली होती, परंतु हा कचरा गोळा करून टाकायचा कुठे? जेव्हा तो अणावच्या हद्दीमध्ये टाकला गेला, अणावच्या ग्रामपंचायतीने त्याला ऑब्जेक्शन घेतलं. जेव्हा तो ओरोसच्या ग्रामपंचायतीच्या मध्ये टाकला गेला तेव्हा ओरोसच्या ग्रामपंचायतीने त्याच्यासाठी ऑब्जेक्शन घेतलं. मग हा एवढा दिवसाचा साठलेला कचरा टाकायचा कुठे हा मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे कचरा डेपो हा कुठे करावा हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. ड्रेनेजच्या अनुषंगाने बघितलं तर गेल्या काही वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या कॉलनीज आहेत त्या कॉलनीज मधल्या ड्रेनेजमुळे तिथे डेंग्यू मलेरियाचे पेशंट देखील बऱ्याच वेळेस आढळून येतात. मध्यंतरी एका पेशंटचा दुर्दैवाने मृत्यू देखील डेंग्यूमुळे झालेला होता. आपण जेव्हा या सगळ्या कॉलनींची किंवा जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसच्या ज्या काही कॉलन्या आहेत, नागरिक त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या कॉलन्या आहेत, यांची जर आत्ताची परिस्थिती बघितली तर ती निश्चितच एक वेगळी आणि भयावह अशी आहे. मध्यंतरी टाक्यांवरती पत्रे घालण्याचं काम केलं गेलं, बिल्डिंगची रंगरंगोटी केली गेली, मात्र
पाणी आणि ड्रेनेज याच्यासाठी जे काही करायला पाहिजे होतं ते अद्याप तिथे झालेलं नाही आणि नेहमी पावसात हा प्रश्न उद्भवतो तो आहेच. आपण असं बघितलेलं आहे की आताच जे पालकमंत्र्यांनी या प्राधिकरणाच्या सुशोभीकरणासाठी आणि विकास आराखड्यासाठी त्वरित आराखडा तयार करा विकासासाठी असं जे सांगितलेलं आहे. नक्की हा विकास आराखडा म्हणजे कशा पद्धतीने तयार केला जायला पाहिजे याच्यावरती सुद्धा पूर्वी फार मोठं चर्वित चर्वण झालेलं आहे. मग इथला ड्रेनेजचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, इथल्या गार्डनचा प्रश्न असो, अत्यंत सुंदर असं गार्डन इथे केलं गेलं. तब्बल 3 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च केले गेले. मात्र आज त्या गार्डनची जी परिस्थिती आहे ती देखील भीषण अशी आहे. रात्रीच्या तिकडे पार्ट्या केल्या जातात आणि जेव्हा दिवसा माणसं त्या भागामधून जेव्हा जातात किंवा त्या बाजूने जातात तेव्हा दारूच्या बाटल्या, पडलेले वेफर्सचे वगैरे रॅपर्स हे दररोजचे चित्र आपण तिथे बघतो आणि ह्या पार्ट्या कधी थांबणार असा प्रश्न देखील नागरिकांकडून तिथल्या उपस्थित केला जातोय. एकूणच पालकमंत्री चव्हाण साहेब यांनी हा जो काही निर्णय घेतलेला आहे कालच्या बैठकीमध्ये तो अभिनंदनीय आहे. कारण त्या दृष्टीने जर पुढे गेलं तर निश्चितच प्राधिकरणाची एक चांगली सुरुवात पुन्हा एकदा होऊ शकते. परंतु खरा कळीचा मुद्दा असा आहे की सिंधुदुर्ग नगरीचं पंचायत समिती किंवा त्याची नगरपंचायत होणार तरी केव्हा? जोपर्यंत ही नगरपंचायत होत नाही तोपर्यंत इथल्या नागरिकांना तितक्याशा सुविधा मिळणार नाहीत. जोपर्यंत इथली नगरपंचायत होत नाहीत तोपर्यंत इथल्या नागरिकांना किंवा इथल्या नगरपंचायतीला शासनाकडून फंड्स मिळणार नाहीत आणि इथली जोपर्यंत नगरपंचायत होत नाही तोपर्यंत इथल्या विकासाचे जे मुद्दे आहेत ते तितकेशे प्रकर्षाने पुढे मांडलेही जाणार नाहीत. आज असलेले 2 अशासकीय सदस्य नगरपंचायतीसाठी सुद्धा आग्रही आहेत आणि ते अशासकीय सदस्य प्राधिकरणामध्ये आपापले मुद्दे देखील मांडत असतात. परंतु त्या मुद्द्यांवरती कार्यकरण करण्यासाठी प्राधिकरण कुठेतरी कमी पडतंय असंच दिसून येते. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्राधिकरणाकडे निधीची कमतरता आहे. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग नगरीचं गेल्या कित्येक वर्षाचं भिजत घोंगडं जे आहे ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण सावरतील का आणि लवकरच सिंधुदुर्ग नगरीमध्ये नगरपंचायत होऊन एक जिल्ह्याचं मुख्यालय नगरपंचायतीच्या स्वरूपामध्ये विकास पावेल का हे बघणं निश्चितच औत्सुक्याचं ठरेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.